मीने शेताचा माल बघ ना ग, उभा जळून गेलाय पाण्याविना. आणि सरकार दुष्काळ पण जाहीर नाही करत. शेताच्या मालाकडे बघून मन खचतं ग. पै मालक, शेताच्या भेगा कवा ना कवा भरून निघतील हो. पण मनाच्या भेगा कशा भरणार? मीने कसं होणार ग आपल्या लेकरं बाळाचं? त्यांचं शिक्षण व्हायचे, लगीन व्हायचे, पाहुणं रावळं कोणी बी साथ द्यायना झालंय. जास्त विचार नका करू मालक, व्हायचं तसं होईल. येळ चांगली असू का वाईट, निघून तर जातेच नव. चला बघू, लेकर घरी वाट पाहत असतील. चला. हा हा चल. बा, मपल्या ना समद्या मैत्रिणी सायकली घेतल्या. म्या पण सायकल पाहिजे. म्या नाही जात एकली, सोबतीला नाही कोणी, पायीच जावं लागतं. पोरी, समद खरं आहे तो, पण आपल्याकडे पैक नाही ना. आपल्याकडं कधी पैक असतं का बा? कवा आपण पैक्याचं गरण सांगतोस आणि चुप्प करतोस. जा, म्या सायकल पाहिजे म्हणजे पाहिजे. आओ, म्या काय म्हणते, आपली बकरी विकू आणि तिला सायकल घेऊ. हाय ना, तर टाकू मिटून. बर. आहे हे बघ, मंगू दादाचा फोन आला आहे. हॅलो हॅलो. अगं तसं नाही आहे, कानाला लावायचा असतो. हॅलो, कसा आहे बाबू? अभ्यास करतो का बाबू? अभ्यास कर बाबू. आओ धरा, मंग्याचा फोन हाय. हॅलो. हा बोल वागा, बरं आहे ना व? कोणता टेबल? केवढा असतो? किती पैका लागन? इतका? बरं बघतो कोणाकडून तर. काय पाहिजे हो त्याला? लॉक टेबल म्हणतोय बा, आपल्याला तरी काय माहित काय असतं ते. राम राम मालक. काय काम काढलं श्याम्या? मालक, पैक पाहिजे होतं थोडं. कसलं पैक? आधीच नाही फेडलं ना अजून मागायला आला. मालक नड आहे व. आधीच सारी जमीन माझ्याकडे घाण आहे, घर घाण आहे. आता काय बायको घाण ठेवणार की काय मग? सावकार, हा श्याम्या गरीब जरूर आहे पण लाचार नाही. तोंड सांभाळून बोला सावकार. आम्ही तरी जमीन गहाण ठेवली, तुम्ही तर जबानच गहाण ठेवली. ए भिकार चोट, चल निघ इथून. चल ग. आओ मालक, अक्कल बी गहाण ठेवली होती का? समजा गहाण ठेवलं बिना विचारता. हिचं लगीन कसं करायचं आता? मी बघल सगळं. तू काय बी नाही बघणार आता. आता फक्त मीच राहिले. मला इक्यो म्हणजे होईन तो समाधान. बा, हे बघ, सरकारी पत्र आलं आहे. कसलं पत्र? नोटिसी आहेत सरकारी कर्जाच्या, आणि लाईट बिल पण आहे. मागच्या 3 वर्षाची थकबाकी. किती आलं बिल? 91,000. किती?
होय बा, 90 आणि 1000. इथं पोटाला भाकर नाही आणि सरकार बिल मागतय, कर्ज मागतय. जगाव की मारावं असं झालंय. कायद्यानं लाईट काढली जाईल असं बी लिहिलं आहे बा त्याच्यात. पण बा, माझ्या सायकलचा विचार केला ना व? नाही मिळणार तुला सायकल. का नाही मिळणार? मंग्याने मागितले की 5000 मिळतात आणि माझ्यासाठी एक सायकल बी नाही बा. कर असाच भेदभाव. तुला ना तर नीट नवरा होता आलं, ना तर नीट बाप होता आलं. कर्तव्यच नाही नीट कळालं ना तुला. मीने मला माफ कर ग. मी झुंजून झुंजून थकलो ग. आता नाही सहन होत. हे कर्ज, हे कर्तव्य, हे उपकार मी नाही फेडू शकत. मी आले दूर चाललोय. मला शोधू नका. जातो मी. वहिनी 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 गजब झाला, सगळं संपलं. काय झालं बंडू भाऊ? उलगडा करून सांगा ना. आपला श्यामा दादा, काय झालं त्यासनी? बोला ना, जीव घाबरू लागलो. श्यामा आता या जगात नाही राहिला. नाही मालक नाही. हे काय केलं तुम्ही? हे काय करायचं आता? आम्हाला उन्हात टाकलं. आम्ही कसं जगायचं आता? मालक नाही, बाकी आहे हो. मीनाबाई कोण आहे? या, तुम्ही कोण? मी श्यामाचा चुलत भाऊ. मीनाबाई, तुमच्या पतीने आत्महत्या केली. आत्महत्या करणे कायद्याने गुन्हा आहे. या केसची विचारपूस करण्यासाठी मी आलो आहे. वाटापट माहिती सांगा. साहेब, एकच करम करा. म्या माझा धान्या गमावला हाय. म्या नाही समजत गुन्हा पिना. साहेब, जीवाला मोतल झाला होता त्यो, म्हणून जीव गमावला त्यानं. गुन्हा नाही केला त्यानं. गुन्हा नाही केला. प्रीत नको मला, मनमीत नको, मान नको मला, सन्मान नको. एवढंच फक्त ऐकणारे देवा. नाही त्याला श्रीमंतीचा हेवा. बापाला माझ्या पायातलं पायतन मिळू दे देवा. अंधारल्या वाटेत ठेसळलेल्या पायाला दवा 2 पैक्याची मिळल का रे केव्हा, मिळल का रे केव्हा. पहाडाला लाजवेल असं शरीर त्याचं, झुंझून झुंझून थकलं रे आता. त्याला आधाराची काठी भेटल का रे आता, भेटल का रे आता. गाळलेला घाम आणि जागलेल्या रात्रीचा मांडला हिशोब तर, ऐकायला कान तुझे देशील का रे देवा, देशील का रे देवा. आयुष्यातून हारलेल्या त्या देहाला शेवटी तू वाऱ्यावर सोडू नको रे देवा, सोडू नको रे देवा. खूप तरसलाय रे बाप माझा प्रेमाला. मायेचा एक हात फिरवशील का रे देवा, फिरवशील का रे देवा. एवढंच फक्त ऐकणारे देवा, एवढंच फक्त ऐकणारे देवा. राजू, शाळा जा बाई. किती दिवस शाळा बुडवणार? आणि आहे शाळाची फी भरावी लागन, त्यासाठी पैक ग. अगं, मला धुनी भांडी करायची नोकरी लागली सावकाराच्या तिथं. पण आहे ती नोकरी तू तर कर्ज फेडण्यासाठी करणार आहे ना ग. तुला काय करायचं? पाहिन काय करायचं ते. माझी वाट सोडा, मला जाऊ द्या. ए, काय चाललंय तिकडे? सोडा तिला.
वहिनी राजू माझ्या बाई हे काय केलं आता तू राजू माझ्या बाई माझ्याकडे बघ ना मला बोल ना राजू माझ्या बाई बंडू भाऊ बघा ना याच्यात माझ्या बाईने काय लिवलंय आई मला माफ कर ग. आज जे घडलं यानंतर मी जगू नाही शकत ग. हे जग मला जगू नाही देणार ग. माझ्या आबरूला आग लावली ग. आई सगळं संपलं आई, सगळं संपलं. पण आई, ज्यांनी हे पाप केलं ना त्यांना तू शिक्षा दे. माझ्या मरणाची शेवटची इच्छा आहे. आज तुझी राजकुमारी शिकार झाली आई. उद्या अशा कित्येक राजकुमारी या निर्घृण कृत्याला शिकार होतील ग. त्यांना शिक्षा झालीच पाहिजे आई, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. तुझी राजू. साहेब साहेब फेऱ्यात लिवायची होती. हा बसा थोडा वेळ. साहेब लिवा ना. बसा थोडा वेळ. ए पांडे साले कामचोर पाणी ला रे. साहेब लिवा ना. बसा थोडा वेळ. दम नाही निघत का? साहेब खूप दम काढला हो, परमानाच्या बाहेर दम काढला. इथवर आलंय आता. साहेब मी माझा धनी तर गमावला हो, पण मी माझ्या पोटचा गोळा बी गमावला हाय. त्या लांडग्यांनी माझ्या पोरीच्या आबरूचे लचके तोडले, तिच्यावर बलात्कार केलाय साहेब. हा बसा. सांगा फिर्याद. मीनाबाई, तुमचे असे म्हणणे आहे की माझे हे नाबाली बालक अशी घृण कृत्य करू शकतात का? हा, माझ्या पुरीनं त्यांची नावं लिहिलीत त्या पत्रात. कुठे आहे ते पत्र? त्या साहेबांकडे.
कसलं पत्र? मला कुठलंही पत्र दिलं नाही. खोटं बोलत आहे मिस मीनाबाई. नाही साहेब, मी खोटं नाही बोलत. जज साहेब, यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही. मीनाबाई, तुमच्याकडे आणखीन काही पुरावे? हा आहे ना, ह्यो बंडू भाऊ. तुमचे नाव? बंडू भाऊ. बंडू भाऊ, जेव्हा हे कृत्य घडत होते तेव्हा तुम्ही तिथे होतात का? नाही सरकार, मी नव्हतो तिथे. ही वहिनी मला फसवते. काही पुरावा नाही म्हणून मला या मॅटरमध्ये पाडते. खरंच मी नव्हतो, आई शपथ. जज साहेब, यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही. तरी तुम्ही माझ्या ह्या 4 मुलांना निर्दोष घोषित करावे. कुठलाही पुरावा नसल्याने न्यायालय कोणालाही दंड किंवा शिक्षा देऊ शकत नाही. हे परमेश्वरा, या जगात या न्यायालयात न्याय नाही मिळत रे. खऱ्याचं कोणी नाही या जगात. एक पुरावा नाही म्हणून दोषी सुद्धा निर्दोष होतात. मग माझ्या धनीनं काय गुन्हा केला होता? माझ्या राजीनं काय गुन्हा केला होता? देवा, तू सगळं बघतोस. तुझ्या दारात नक्की न्याय होईन रे.